नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी चाललो आहे माझ्या गावाला, म्हणजेच कोपरोलीला. उरण कोपरोली माझं गाव आहे. आमचे सगळे पूर्वज तिथेच होते. माझे आजोबा, माझे वडील, माझ्या वडिलांचा जन्म तिथे झाला, शिक्षण तिथे झालं. माझं शिक्षण पनवेलला झालं, पण मी पहिल्यापासून कोपरोलीला जातो, नेहमी जातो. खूप लांब नाही आहे, 15 किलोमीटर अंतर आहे. पण आज बऱ्याच दिवसातनं मी कोपरोलीला चाललो आहे, तर म्हटलं चला तुम्हाला पण आमच्या गावची सैर करूया. तर चला. ऑफरोडिंग चालू आहे सध्या. गावण फाट्याला पोचता मोठं टार्गेट अचीव केल्यासारखं वाटतंय. पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे खूप खराब आहे रस्ता इथला. ॲक्च्युली सगळीकडे डायव्हर्जन्स आणि वर्क इन प्रोग्रेस सगळं तेच चालू आहे. तेच बोर्ड आहेत आणि त्याच्यात अशा हेवी गाड्या चालतात या रोडवर, त्याच्यामुळे रस्ता खूपच खराब होतो. तर हे महाशय बघा रस्त्याच्या मध्येच थांबतात. हे एक महाशय, हे पण रस्त्याच्या मध्येच थांबलेत. तर कसं काय यांना सांगायचं आणि कसं काय हँडल करायचं. तर आता आम्ही पोचलो गावण फाट्यामध्ये, आणि गावण फाट्यामधून आता आम्ही सरळ जाणार आहोत कोपरोली रोड पकडून चिरनेर मार्गे. खूप डेव्हलपमेंट झाली आहे इकडून. उलवा पूर्ण बघू शकता तुम्ही. पूर्ण उलव्याची बिल्डिंग डेव्हलपमेंट चालू आहे. इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी खूप चांगली जागा आहे. एक 7-8 वर्षापूर्वी इथे काही नव्हतं, पण आता सगळंच काय. आता आपण लेफ्ट घेऊन चाललो आहे शिरनेरकडे. तो सरळ रस्ता उरणला जातो. हा पण रस्ता चांगला आहे. आधी तर खूपच भारी होता, आता तरी रस्त्याचं रुंदीकरण झाल्यामुळे व्यवस्थित झाला आहे रस्ता. तरी हेवी गाड्या, कंटेनर, ट्रेलर आणि डंपर चालून रस्ता खराब झाला आहे. ठीक आहे, बऱ्याच ठिकाणी पक्का रस्ता बनवल्यामुळे रस्त्याची कंडिशन चांगली आहे, त्याच्यामुळे आपण या रस्त्याने चाललो आहे. दुपारचे 2 वाजलेत ऑलमोस्ट. सूर्य पण डोक्यावर आहे. हे बघा, हे कंटेनर वगैरे या रस्त्याने चालू असतात, त्यामुळे खूप धूळ आहे या रस्त्याला. बाईकवर येणं म्हणजे एक टास्क आहे इकडे. रस्त्याची हालत
बघा ना, एक पण मध्ये व्हाईट लाईन नाहीये, साईडला साईड पट्टी नाहीये, काहीच नाहीये. रात्री आल्यावर तर एवढ्या मोठ्या गाड्या दिसणार पण नाही, आणि ना यांना लाईट असतात कधी काय असतं, त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण इकडे खूप आहे. त्यामुळे बाईकवर इकडनं येताना खूप रिस्की होतं हा रोड. 4 व्हीलरसाठी तरी ठीक आहे, आणि रात्री तर खूपच रिस्की आहे, कारण की हे पूर्ण हा उतार आहे, एकदम सरळ उतार आहे, आणि रस्त्याला कुठेच व्हाईट पट्टी नाही आहे किंवा साईड पट्टी नाही आहे, आणि मोठे मोठे कंटेनर इथे चालतात. कोणाला लेन माहीत नाही आहे, काय चाललं आहे काय नाही आहे. खूप रिस्की रोड आहे तसा. आतला रोड असल्यामुळे इकडे जास्त पण लक्ष देत नाही, आणि सगळ्या ट्रेलर वगैरे कंटेनर यार्ड वगैरे इकडे याच रस्त्याला असल्यामुळे ना या रस्त्याची हालत खूप खराब आहे. रस्ता आहे चांगला, पण कुठली लेन नाही आहे, काहीच नाही आहे. बऱ्याच किलोमीटर नंतर आता हे पट्टे, साईड पट्टे आणि बाकी सगळं व्यवस्थित रोड मिळालं आहे. पूर्ण डांबरी रोड आहे, नाहीतर त्याच्या अगोदर तर पूर्ण एक 7-8 किलोमीटरचा पट्टा तर काहीच कळत नव्हतं, कुठे लेन नाही कुठे काय. खूप धोकादायक आहे. आणि हे हा इकडचा निसर्ग एकदम भारी आहे. ॲक्च्युली इकडे अजून डेव्हलपमेंट पाहिजे तशी आलेली नाही आहे, त्याच्यानंतर हे पण सौंदर्य संपणार आहे. आणि हे पूर्ण इकडचं जे कर्नाळा बर्ड सँच्युरी अभयारण्य आहे त्याचाच हा भाग आहे इकडचा. ही जी डोंगर रांग दिसते लेफ्ट साईडला, ही पूर्ण त्याचीच आहे, कर्नाळाचीच आहे. चिरनेर. आता आम्ही पोहोचलो चिरनेरला. हे महागणपती प्रवेशद्वार. आता इथल्या चिरनेरचा गणपती खूप फेमस आहेत. गणपती बाप्पा आपले ते खूप फेमस आहेत, नवसाला पावणारे गणपती बाप्पा आहेत. तर इथे चतुर्थीला खूप गर्दी असते, आणि त्या गणपतीच्या देवस्थानामुळेच हे गाव खूप फेमस आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो आमच्या गावाला. हे आहे कोपरोली गाव. ॲक्च्युली आपल्याला कोपरोलीपासून थोडंसं दुसऱ्या गावात जायचं आहे, त्याच्यामुळे कोपरोलीमध्ये नाही जाणार. पण हे आहे एक प्रवेशद्वार गावाचं. खूप डेव्हलप झालं कोपरोली मार्ग. घरी आलोय, जरा दमलोय, फ्रेश पण नाही झालोय, लगेच ब्लॉगचा एंड करतो म्हटलं. तर कसा वाटला हा तुम्हाला आजचा ब्लॉग? जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आणि असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल माझ्या नवीन ब्लॉगची. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय, टेक केअर.